गणगणगणात बोलते. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला तांदूळाचं पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी आपण तांदूळ कोणते घ्यायचे ते बघूया. आपण बासमती तांदूळ पण घेऊ शकतो, आपण चिनोर तांदूळ पण घेऊ शकतो किंवा कालीमुछ तो पण घेऊ शकतो. आणि हा स्वस्त धान्याच्या दुकानात जो तांदूळ मिळतो, आपण जो अनारशासाठी वापरतो तो पण घेऊ शकतो. आणि आपण हा इंद्रायणी पण घेऊ शकतो. इंद्रायणी तांदूळ सगळ्यात चिकट असतो. तांदूळाचं पीठ करायसाठी मी इथे अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण पाणी टाकून 2 ते 3 पाण्यांनी आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर 1 तास पाण्यामध्ये तांदूळ भिजू देऊ, त्यामुळे पीठ आपले लवकर तयार होईल. त्यानंतर आपण याला चाळणीवर काढून घेऊया. आपण याला 5 ते 10 मिनिट पाणी झरण्यासाठी असंच ठेवूया. 5 ते 10 मिनिटानंतर ह्या तांदूळाचं पाणी निघून गेलेलं आहे. आपण याला कपड्यावर, कॉटनच्या कपड्यावर थोडं सुकून घ्यायचं आहे. तांदूळ जास्त सुकू पण नाही द्यायचे आणि खूप ओले पण नाही पाहिजे. त्यामुळे आपण याला 10 ते 15 मिनिट कपड्यावर पाणी तुटेपर्यंत वाळू देऊ. दहा मिनिटानंतर हे तांदूळ थोडेसे ओले आहेत. असे ओले असतानाच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. ओलसर तांदूळ मिक्सरला फिरवले की जास्त बारीक पीठ होतं. मिक्सरला फिरवून चांगलं बारीक पीठ करून घ्यायचे. व्यवस्थित खालीवर करून पुन्हा फिरून घ्यायचे. फिरवून झाल्यानंतर आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपल्याकडे जी मैदा चाळायची चाळणी असते त्या चाळणीने, अगदी बारीक असते ही चाळणी, त्याने चाळून घ्यायचं आहे. अगदी बारीक पीठ पाहिजे आपल्याला. आपल्याला 2 दिवस असे सुकवायचे आहेत. चांगलं सुकल्यानंतर हे पीठ 8 ते 10 दिवस चांगलं टिकेल. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 दिवस पण चांगलं राहील. जर तांदूळ धुवून आपण गिरणीवरून तांदूळ दळून आणले, त्याचं पीठ बनवलं तरी पण चालेल, पण ते पीठ तुम्हाला बारीक चाळणीने चाळून घ्यायचे आहे, मैद्याच्या चाळणीने, आणि मगच मोदकांसाठी वापरायचं आहे. शक्यतो सेंटेड तांदूळ वापरा, त्यामुळे मोदकांचा स्वाद खूप छान येतो. उकडीच्या मोदकासाठी आपल्याला लागणारं साहित्य: तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आपण, पाणी आणि दूध आवश्यकतेनुसार वापरू. 1 नारळ मिक्सरला फिरवून घेतलेला आहे बारीक करून. 1 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी नारळाचा खीस आहे तर 1 वाटी गूळ. तूप आवश्यकतेनुसार. ड्रायफ्रूट्स, जायफळ आणि विलायचीची पावडर, 1 चमचा खसखस आणि अर्धा चमचा मीठ. गॅसवर आपण कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापली आपली. आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकूया, शुद्ध तूप. तूप गरम झालं आहे. आपण 1 चमचा खसखस टाकूया. खसखस टाकल्यानंतर आपल्याला लगेच गूळ टाकायचा आहे. 1 वाटी नारळाचा खीस, ओला नारळाचा खीस आहे हा. ड्रायफ्रूट्स, जायफळ आणि विलायचीची पावडर अर्धा चमचा. हे सगळं आपल्याला एक गोळा होईपर्यंत मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आपण गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. 1 वाटीला अर्धी वाटी गूळ घेतला तरी पण चालेल. मला थोडं गोड आवडतं, त्यामुळे मी 1 वाटीला 1 वाटी घेते. नारळ आणि गुळाच्या मिश्रणाला आपण 5 मिनिट थोडं शिजवूया आणि आता गॅस बंद करूया. 5 मिनिटानंतर आपल्याला थोडं ओलसर सारण पाहिजे आहे हे मोदकामध्ये भरायसाठी. इन केस जर आपल्याला वाटलं आपल्याला पाणी सुटत आहे गुळाला, तर आपण त्यामध्ये 1 चमचा मिल्क पावडर पण ॲड करू शकतो किंवा 1 चमचा तांदूळाची पिठी पण ॲड करू शकतो. आता आपल्याला मोदकासाठी तांदूळाची उकड घ्यायची आहे. उकड घेण्यासाठी आपल्याला जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, जेणेकरून आपली उकड खाली जळली नाही पाहिजे. जाड बुडाच्या पातेल्यामध्ये मी रेग्युलर फुलपात्राने 1 फुलपात्र दूध घेते आहे आणि 1 फुलपात्र पाणी. तुम्ही 2 फुलपात्रे पाणी पण घेऊ शकता, नुसत्या पाण्यामध्ये पण उकड घेऊ शकता. 1 चमचा तूप, रेग्युलर चमच्याने 1 चमचा तूप, मध्ये अर्धा चमचा मीठ. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आपलं दूध आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये आता
पीठ ओरून घ्यायचं आहे, उकड घ्यायची आहे. तुम्हाला ज्या चमच्याने व्यवस्थित वाटेल त्या चमच्याने घ्या, किंवा लाटण्याच्या मागच्या साईडनी पण अशी उकड घेऊ शकता. मी या चमच्याने घेते, मला ह्याने सोपं वाटतं. आपल्या जर मदतीला कोणी नसेल तर आपण अशी पेपरमध्ये तांदूळाची पिठी घ्यायची आहे. एका हाताने पिठी टाकायची आणि दुसऱ्या हाताने आपण ते पीठ ओरायचं आहे. जेवढं पीठ त्यामध्ये मावल तेवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे की आपल्या गाठी नाही झाल्या पाहिजे पिठामध्ये. आता इथे 2 फुलपात्रे पीठ बसलेलं आहे पूर्ण. अजून थोडंसं पीठ लागेल मला. 2 फुलपात्रे पीठ टाकलेलं आहे मी आणि मला अजून थोडंसं पीठ लागतं आहे. 2 फुलपात्र्यानंतरही मी 2 मुठी पीठ टाकलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. उकडीच्या मोदकामध्ये उकड व्यवस्थित काढली की आपले मोदक खूप सुंदर होतात. उकड काढताना व्यवस्थित उकड काढा. आपलं एकजीव पीठ तयार झालेलं आहे. एकही गाठ नाही किंवा काहीच नाही, तुम्ही पाहू शकता. आपल्याला कमी गॅसवर 5 मिनिट झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. 5 मिनिटानंतर आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. उकड छान सुंदर वाफ आलेली आहे उकडीला. जाड बुडाचं पातेलच घ्यायचं कधी पण. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हे पातेल आता तव्यावर चांगली वाफ येऊ द्यायची 5 मिनिट. गॅस कमी करायचा आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पातेलं गॅसवरून खाली उतरवून ठेवायचं आहे. आता आपल्याला 5 मिनिट असंच झाकण राहू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपली आता चांगली वाफ आलेली आहे. आपण आता ही उकड चांगली मळून घेऊ. म्हणजे आपल्याला उकड तयार करायला पूर्ण 15 मिनिट लागलेले आहेत. 15 मिनिटानंतर आपल्या उकडला एकदम छान वाफ आलेली आहे. आता आपण हिला व्यवस्थित मळून घेऊया. तर मळून घ्यायच्या पण 2 पद्धती आहेत. त्याच्यातली मी थोडीशी उकड घेते. ही पूर्ण झाकण लावून ठेवते. थोडीशी उकड मी ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि ग्लासला मागून तूप लावून घेते मी फुलपात्राला, किंवा एखाद्या भांड्याला अशी तूप लावून घ्यायचं आणि अशी चांगली रगडून घ्यायची. एकजीव होईल अशी अगदी व्यवस्थित रगडून घेतली की आपली उकड मोदकासाठी तयार होते. किंवा आपण हाताला तूप आणि पाणी लावून पाण्यामध्ये हात बुडवून पण ही उकड व्यवस्थित मळून घेऊ शकतो. आपल्या उकडला चांगली वाफ आली की मोदक कधीच बिघडणार नाहीत. फक्त प्रॉपरली तिला वाफ चांगली येऊ द्या. आणि जर तुम्ही नवीन मोदक बनवणार असाल, तुम्ही कधी या अगोदर उकडीचे मोदक बनवले नाहीत, तर तुम्ही काय कराल, या उकडीमध्ये 1 चमचा मैदा टाकाल. तांदूळाच्या पिठामध्ये 1 चमचा मैदा मिक्स करा आणि मग त्याची उकड घ्या. हे बघा किती व्यवस्थित आपली असं पाण्याचा हात घ्यायचा आणि ही उकड अशी काढून घ्यायची. अगदी एकजीव आपली ही उकड झालेली आहे. उकड मळायची मी तिसरी पद्धत दाखवते. एक आपण हाताने मळून घेऊ शकतो, एक फुलपात्राने मळून घेऊ शकतो, आणि तिसरी म्हणजे आपण एक ओला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, पिळून घ्यायचा आहे आणि याच्यावर अशी उकड घ्यायची आहे. उकड वरची आपल्याला सगळी व्यवस्थित काढून घ्यायची आहे. ही उकड आपण अशीच कपड्याच्या घडीमध्ये व्यवस्थित चुरून घेऊ शकतो. म्हणजे हाताला चटके पण नाही लागणार आणि आपली उकड व्यवस्थित मळल्या जाईल. याच पद्धतीने आपण प्लास्टिकवर पण उकड टाकून व्यवस्थित मळून घेऊ शकतो. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये उकड टाकायची आणि तिला वरून व्यवस्थित असं मळून घ्यायचं. व्यवस्थित आपली उकड मळली गेली आहे. आपण पाण्याचा हात घेऊन हिला काढून घ्यायचं. अगदी व्यवस्थित
उकड तयार आहे. उकड हा मुख्य पार्ट आहे या मोदकचा. उकड चांगली झाली तर तुमचे मोदक उलणार नाहीत, तुटणार नाहीत. आणि जर तुम्हाला हेल्प करायला कोणी नसेल, तुम्ही एकटाच मोदक बनवणाऱ्या असताल तर तुम्ही ही उकड 2 वेळा मळून घ्या. थोडीशी उकड घ्या, मळा आणि त्याचे मोदक तयार करून घ्या. पुन्हा उरलेली उकड घ्या, मळा आणि त्याचे मोदक तयार करा. म्हणजे उकड गरम पण राहील, मोदक तुटण्याचे चान्सेस 0. प्रॉपर उकड उकडले गेली तर मोदक बिलकुल उलणार नाहीत. आपण उकड काढून घेतल्याबरोबर लगेच मोदक वळून घ्यायचे आहेत. उकड गरम असेपर्यंत आपण मोदक वळले तर अगदीच सुंदर मोदक होतात. आपलं हे सारण तयार आहे. अगदी व्यवस्थित मऊ असा गोळा तयार होतो आहे. जर ओलसर वाटला तर थोडं मिल्क पावडर मिक्स केलं तरी चालते, 1 चमचा. आता आपण याचे छोटे छोटे उंडे तयार करून घेऊया. आता मोदक बनवण्याची एक पद्धत म्हणजे आपण थोडासा तुपाचा हात घेऊया आणि अशी सारणाची ह्याची वाटी करून घेऊया. उकडीची वाटी तयार करायची अशी हातानेच. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. हे बघा, आपली उकड एकदम प्रॉपर उकडली गेलेली आहे. त्यामुळे उलत नाही, काठ नाही उलत, पारी नाही उलत. हे बघा, अशी वाटी तयार करून घेतली. आपले सारण तर तयारच आहे. त्याच्यामध्ये आपण हे सारण भरूया. आवश्यकतेनुसार सारण भरायचं आहे. आणि मोदकाला छान अशा कळ्या तयार करून घेऊया पहिले. कोणी 5 कळ्यांचा मोदक करेल, कोणी 7 कळ्यांचा करेल, कोणी 11 कळ्यांचा मोदक करतो. हे बघा, ही अगदी सिंपल पद्धत आहे मोदक बनवण्याची. हा आपला 7 कळ्यांचा मोदक झाला आहे. आणखी एक दुसरी पद्धत म्हणजे आपण लाटी घेऊया, पोळपाटला थोडासा तुपाचा हात लावूया, लाटण्याला थोडासा तुपाचा हात लावूया आणि ही लाटी आपण आता लाटून घेऊया. अगदी व्यवस्थित लाटायची आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. काठ पण व्यवस्थित लाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, उकड चांगली असली की लाटीला बिलकुल ऊल येणार नाही, चिरणार नाही. आपण हा आता 11 कळ्यांचा मोदक करूया. खूप जणांचे नवसाचे मोदक असतात. कोणी मुद्दाम 7 कळ्यांचा करतो, कोणी 11 कळ्यांचा करतो, कोणी 21 कळ्यांचा करतो. आपण आता ही मोठी लाटी घेतली आहे. शकता, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. याच्यामध्ये आपण सारण भरूया. कळ्या करून घेऊया. 11 कळ्यांचा करायचा आपल्याला हा. आणि हा 11. आपल्या 11 कळ्या करून घेतल्या आहेत आपण. मोठा मोदक असल्यामुळे सारण पण जरूर थोडं जास्तच लागतं याच्यामध्ये. आता ह्या कळ्या आपण सगळ्या जवळ घेऊया. हा आपला 11 कळ्यांचा मोदक तयार आहे. तिसरा प्रकार म्हणजे आपण पुरी प्रेस घेऊया. पुरी करण्याची मशीन, त्यावर असं प्लास्टिक घेऊया. प्लास्टिकला तुपाचा हात लावायचा आणि त्यावर अशी लाटी ठेवायची आणि असं प्रेस करून आपण लाटी तयार करून घेऊ शकतो. या पद्धतीने पण आपण लाटी तयार करून घेऊ. अशा सर्व कळ्या पाडून घेऊन पण आपण नंतर सारण भरूनही मोदक करू शकतो. हे बघा, सुंदर व्यवस्थित सगळीकडून कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये सारण भरायचं आहे. त्यानंतर ह्याला आपल्याला एकत्र आणायचं आहे सगळ्यांना. पाण्याचा हात घेऊन आपण हे काम करायचं आहे आणि फक्त वरचे तोंड आपल्याला दाबायचं आहे. फक्त वरचं हे बघा, फक्त वरती सगळं एकत्र आणायचं आणि फक्त वरचे तोंड दाबायचे आहेत अशी. बस प्रॅक्टिसनीच येतात कळ्या मोदकच्या. मोदकाला जर दाबून कळ्या नाही करता आल्या तर अशा पद्धतीने पण करू शकतो. पूर्ण ह्या पारीला अशा प्लेट्स करायच्या. हे बघा, अशा प्लेट्स पाडायच्या. सगळ्या प्लेट्स एका जागेवर घ्यायच्या अशा. हे बघा, प्लेट्स एका जागेवर घेतल्यानंतर फक्त याचे वरचे तोंड दाबायचे. फक्त वरचं अगदी अल्लाद हाताने हे वरचं असं दाबत जायचं. ॲटोमॅटिक तुमच्या खाली कळ्या तयार होतात मोदकाला. हे बघा, आणि वरती ह्याला टोक करायचं.
ही पण एक सोपी पद्धत आहे. 21 मोदकांबरोबर एक कानोला करायचा असतो किंवा करंजी पण म्हणतात त्याला, ती अशी करायची. आता आपण जिलेबीचा ऑरेंज कलर असेल तर थोडं पाणी टाकून तयार करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं बोट बुडवायचं आपल्याला असं, आणि ही मोदकांच्या शेंडीला थोडंसं आपल्याला लावायचं आहे. वाफवल्यानंतर याचा कलर खूप सुंदर दिसेल आपल्याला. आपण 2 फुलपात्रे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं. 2 फुलपात्रे तांदळाच्या पिठापासून आपले 21 मोदक तयार होतात. आपण काही मोदक 21 कळ्यांचे केलेत, काही 7 कळ्यांचे केलेत आणि काही 5 कळ्यांचे केलेत. त्यामुळे आपले थोडे लहान मोठे झाले आहेत. पण आपण घरी करतो तेव्हा 2 वाटी फुलपात्रामध्ये 21 एकसारखे मोदक तयार होतात. आता मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण अशा चाळणीवर किंवा जाळीवर केळीचं पान टाकायचं आहे. केळीच्या पानाला थोडंसं 2 बोटं तूप लावून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे केळीचं पान नसेल तर खाली चाळणीला आपण तूप लावून घेऊ शकतो किंवा खाली आपण कॉटनचा कपडा पण टाकून ठेवू शकतो. कॉटनचा कपडा ओला करायचा आणि ह्या चाळणीवर टाकायचा आणि मग त्याच्यावर मोदक ठेवायचे. तर आपण इथे केळीचं पान टाकतोय. आता आपण याच्यावर मोदक ठेवायचे आहेत. तर याला तूप लावलं आणि हे मोदक थोडे पाण्यामध्ये बुडवायचे आहेत खालून काठ, आणि मग याच्यावर ठेवायचे आहेत. त्यामुळे मोदक आणखी सॉफ्ट होतात. हे बघा, पाण्यामध्ये थोडेसे बुडवायचे, असे ठेवायचे. आपण कुकरमध्ये पण वाफवू शकतो, चाळणीमध्ये पण वाफवू शकतो. इडलीच्या प्लेटमध्ये पण आपण मोदक वाफवू शकतो. त्याला पण तुपाचा हात लावायचा आणि यामध्ये मोदक ठेवायचे, किंवा यावर पण असं आपण केळीचं पान ठेवू शकतो. पानाला तुपाचा हात लावायचा आणि मग पाण्यामध्ये बुडवून मोदक याच्यावर ठेवायचे. कढईमध्ये पाण्याला उकळी आली आहे. त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि चाळणी ठेवल्यानंतर ताट झाकण ठेवायचं आहे. कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट वाफ द्यायची, किंवा आपण कुकरमध्ये पण पाणी उकळून घेऊ आणि त्यावर अशी ही मोदकाची प्लेट ठेवू आणि वरतून झाकण लावू. 3 मिनिटानंतर ह्याला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. मोदकांना 3 ते 4 मिनिटच वाफ द्यायची आहे. जास्त वाफ दिल्यावर पण मोदक उलतात, विरघळतात. यावर आपण आता गरम असतानाच थोडं थोडं तूप सोडूया. सुंदर अशी टेस्ट लागते या मोदकांची. या गणपती महोत्सवामध्ये तुम्ही पण नक्की उकडीचे मोदक करून बघा आणि मला कमेंट्स करा तुमचे मोदक कसे झाले.